मास्टर रेसिपीज मध्ये स्वागत। आणि अगदी सोपा भाजीचा प्रकार आपल्याला करायचा आहे, मुळ्याची भाजी। तर मुळा कित्येक लोकांना आवडत नाही, पण अशा प्रकारे परतलेली जर भाजी केली तर तुम्हाला नक्की आवडेल। मुळा चिरून घ्या। मुळा चिरताना तुमच्या लक्षात येतो की तो जरड आहे की काय। काही लोक मुळे काय मोठे असतात पण जरड नसतात। जरड जर मुळा असेल तर त्याची भाजी नीट होत नाही, त्याचे कूस राहतात आणि मग जेव्हा आपण तो खातो तर दातात अडकतात। आता यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की मीठ आपण अगदी कमी घातलं आणि तिखट घातलेलं नाही। तर तिखटाचं कसं आहे की तुम्हाला जर मिरची शिवाय तिखट हवं असेल तर तुम्ही घाला। तर मी याच्यामध्ये मिरची घातली, त्याच्यामुळे अगदी थोडंसं रंगासाठी तिखट घालणार आणि फायनली मीठ आणि साखर हे शेवटी घालणार, कारण ही भाजी कमी होते श्रिंक होऊन। आपण पाणी घातलेलं नाहीये, अंगच्याच पाण्याने शिजवतो। आता बघा याला किती पाणी सुटलंय। ऑलमोस्ट शिजलेली आहे, फक्त ह्याला थोडी अजून क्रिस्पी करू आणि त्यासाठी मी काय केलं, झाकण काढलं आणि नुसतंच आता छान तेलावर परतणार हाय फ्लेमवर। भाजी ऑलमोस्ट रेडी आहे। थोडीशी कोथिंबीर आणि हिला खूप असं शिजवत नाही, ही एवढी जी आता पोळी पोळी अशी दिसते तसं आपण सर्व करू।